शॉट नंबर वन एक वन रोलिंग एक्शन क्लैप सीन नंबर वन शॉट नंबर वन टेक वन संग्रह अरे या मास्टर या अरे रे खूप दिवसांनी आला गावाकडे त्याच्या पत्र पण आलंय काय मुंबईत बरं चाललंय चाललंय पण काय गावाची मजा नाही उधळण्याची मजा नाही अरे पण आम्ही फार नाव वाचतो तुझं पेपरा मध्ये टीव्ही मध्ये कधी कधी बघतो सगळं याच्यामुळेच ना मास्तर असंच आज ना म्हणजे येतो गावाकडे येतो ना आम्हाला बरं वाटतंय गावकऱ्यांना बरं वाटतंय येत जा तुम्ही टपाल हा जो सिनेमा आहे अत्यंत एक सामाजिक विषय हाताळणारा अत्यंत संवेदनशील विषयावर भाष्य करणारा चित्रपट आहे त्याचं आज मुहूर्त झाला आणि मुहूर्त अत्यंत छान प्रकारे आणि वेगळ्या प्रकारे आम्ही केला कारण आता सध्या महाराष्ट्रभर दुष्काळाची स्थिती आहे त्यामुळे आमच्या निर्मात्या वर्षा सतपाळकर आणि आम्ही मिळून असा एक विचार केला की काय आगळावेगळा मुहूर्त करू शकतो म्हणून आम्ही इथल्या गरजूवंत लोकांना 100 पाण्याचे पिंप दिले आणि त्याचबरोबर 100 झाडांचा वाटप केला की जेणेकरून एक झाड जगवा उद्या पावसाचं जे पाण्याचं प्रमाण कमी झालं आहे ते फ्युचरच्या दृष्टीने ते झाड जगवलं तर त्याचा नक्कीच आपल्या सगळ्यांना फायदा होईल टपाल हा चित्रपटची जी पार्श्वभूमी आहे ती 1977 सालातली आहे आणि टिंग्यानंतर बऱ्याचदा असं मला एक ऐकावं लागायचं की मंगेश तर आता हिंदी सिनेमा करतो आणि मराठीचं काय परंतु असं काही नव्हतं की मराठी सिनेमा करायचा नव्हता परंतु तशा प्रकारचा निर्माता की जो तुमच्या कथेवर विश्वास ठेवेल आणि तो मला असं वाटतं यातून मिळाला वर्षा मॅडमच्या रूपाने आणि नक्कीच प्रेक्षकांना टपाल हा चित्रपट बघायला आवडेल जो जानेवारी 2014 मध्ये रिलीज होतोय आणि टोरंटोला त्याचा वर्ल्ड प्रीमियर होणार आहे थँक्यू